निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प। 12.5 एकरात होतोय प्रकल्प। स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी। वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प। वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प। प्रकल्प अंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण। प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 2378 11 9021 76 13 57 आणि 9322 69 63 81। काल रत्नागिरीला आम्ही राणेसाहेबांचा फॉर्म भरण्यासाठी गेलेलो आणि रत्नागिरीचे रस्ते अपुरे पडले। एवढी गर्दी ही सिंधुदुर्गवासियांनी रत्नागिरी अक्षरशः परिस्थिती अशी आहे की राणेसाहेबांचा फॉर्म भरून झाला तर राणेसाहेबांचा फॉर्म भरून झाला तरी पण येणारी लोक येतच होती। अनेक लोक रत्नागिरीच्या रस्त्यावर अडकलेली होती। हे जे प्रेम आहे, हे प्रेम ही एक संधी असते। राणेसाहेब एक असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी संपूर्ण कोकणात काम केलं। आजकाल जसं म्हटलं जात होतं की शिवसेनेतून जो नेता बाहेर पडतो तो पुन्हा निवडून येत नाही, परंतु राणेसाहेब एकटे बाहेर पडले नाही। त्यांनी आपल्याबरोबर 11 आमदारांचे राजीनामे दिले, स्वतःचा राजीनामा दिला आणि 11 आमदारांचे राजीनामे दिले आणि ह्या 11 आमदारांपैकी 10 आमदारांना त्यांनी पुन्हा निवडून आणले। हे सुद्धा महाराष्ट्रामधले एक रेकॉर्ड आहे। आणि त्यावेळेला जी लढाई होती ती कोकणाच्या अस्मितेची लढाई होती, कारण कोकणाच्या एका सुपुत्रावर अन्याय होतोय म्हणून संपूर्ण कोकण पेटून उठलेलं होतं। आज तुम्हा आम्हाला हे बघितलं पाहिजे की आज राणेसाहेबांकडे असलेलं मंत्रीपद हा केवळ राणेसाहेबांचा सन्मान नाही, तर तो संपूर्ण कोकणचा सन्मान आहे। आणि त्याच्यामुळे मी केवळ अशी ईश्वराकडे प्रार्थना करत नाही की राणेसाहेबांनी लाखो मताने निवडून यावं। मी ईश्वराकडे प्रार्थना करतो की राणेसाहेबांनी लाखो मताने निवडून यावं आणि पुन्हा एकदा केंद्रामध्ये मंत्रिपदाची शपथ घ्यावी अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करतो। दोडामार्ग तालुक्याची निर्मिती त्यांनी केलेली आहे आणि त्याच्यामुळे आज एकाच मुद्द्यावर तुम्ही प्रत्येक दोडामार्ग असेल, वैभववाडी असेल, शेवटी तालुका झाल्यानंतर आपल्याला आपण तहसीलदार मिळतो। आपल्याला अनेक गोष्टी ह्या स्वतःच्या मिळतात। आज कोंढरी तालुका म्हणून तुम्हाला स्वतंत्र निधी त्या ठिकाणी मिळतो। आणि मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की राणेसाहेबांचं मत मोठं आहे। अनेक वेळेला संघर्षाचे प्रसंग आले, परंतु ज्या वेळेला आम्ही जिल्ह्यामध्ये एकत्र आलो प्रत्येक वेळेला राणेसाहेबांनी मला सांगितलेलं आहे की जिल्ह्याचा ज्या वेळेला हिंसाचा प्रश्न असेल आपण सर्वांनी एकत्र राहायला पाहिजे आणि एकत्र काम करून हा जिल्हा मोठा केला पाहिजे। आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की अनेक लोक वेगवेगळ्या तऱ्हेने बोलत असतात। त्या उभाट्याची बैठक झाली आणि मला कृतज्ञ म्हणालो, हे राऊत निवडून आले, हे खरं तर राऊत आयुष्यामध्ये कधीच निवडून आलं नसतं। कृतज्ञ म्हणायचं असेल तर माझ्या विरुद्ध जेव्हा बोलतात त्यावेळेला सिंधुदुर्गची जनता त्यांना कृतज्ञ म्हणणार, एवढं तुम्ही निश्चितपणे लक्षात ठेवा। कारण असं आहे की अनेक वेळेला जे संघर्ष होतात हे वैचारिक संघर्ष असतात। हे वैचारिक संघर्ष हे आपल्या विचारापुरते मर्यादित ठेवले पाहिजे आणि ती लढाई संपल्यानंतर ती व्यक्तिगत पातळीवर नेता कामा नये। पण हे महाराष्ट्रामध्ये घडलं नाही। महाराष्ट्रामध्ये राणेसाहेब अनेक वेळेला तुमचा कमीपणा करण्याचा प्रयत्न केला गेला हे मी स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं। ते सगळं जे काय घडलं असेल त्याची भरपाई आम्ही या निवडणुकीमध्ये करून देऊ एवढी मी आपल्याला खात्री देतो। दिवस रात्र आम्ही एक करू, परंतु शेवटी कोकणचा स्वाभिमान आहे। कोणीतरी मुंबईमध्ये काम करतो आणि आम्ही त्याला निवडून दिलं तर त्यांनी इथे येऊन फार मोठ्या गमजा मारायची गरज नाही। दिलं 2 वेळा खासदारकी हे झाली। मी कालच्या माझ्या भाषणामध्ये सांगितलेलं होतं, साधं केंद्रामध्ये राज्यमंत्रीपद सुद्धा त्यांना मिळू शकलं नाही। शेवटी तुमच्याकडे जर काम करण्याची क्षमता असेल तर तुम्हाला मंत्रिपद दिलं जातं।
अगोदर राज्यमंत्रीपद दिलं जातं, त्याच्यानंतर कॅबिनेट मंत्रीपद दिलं जातं आणि ज्या ज्या वेळेला अशी पदं राणेसाहेबांना मिळालेली आहे त्यांनी आपली जी कर्तृत्व आहे ही सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि म्हणून केंद्राच्यामध्ये सर्वात मोठं खातं हे त्यांना मिळालेलं आहे आणि त्या खात्याचं त्यांनी सोनं करून दाखवलेलं आहे. आणि मला अनेक गोष्टी त्या ठिकाणी बोलता येतील, परंतु तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की ही निवडणूक ही केवळ राणेसाहेबांची निवडणूक नाही, तर ती आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांची निवडणूक आहे. मोदी साहेबांनी एक चमत्कार घडवून दाखवला भारतामध्ये. मोदी साहेबांनी दाखवून दिलं की भारतामध्ये केवढी ताकद आहे. त्यांनी 10 वर्षापूर्वी घोषणा केली मेक इन इंडियाची आणि आज जगामध्ये शस्त्रास्त्र पुरवणारा 3ऱ्या क्रमांकाचा देश हा भारत देश आहे. आपण शस्त्रास्त्र आयात करायचो. आज अनेक लोक भारताकडून विमानं खरेदी करण्यासाठी, भारताकडून तोफा खरेदी करण्यासाठी, भारताकडून रणगाडे खरेदी करण्यासाठी आपला नंबर लावतात. आपल्या देशाची क्षमता काय हे मोदी साहेबांनी ओळखलं. आपल्या देशातल्या गोरगरीब जनतेला उपचार मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज असलं पाहिजे म्हणून घोषणा केली आणि नुसती घोषणा केली नाही तर ते त्यांनी करून दाखवलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.